अरे राजन, आणि ही कोण आहे रे? माझी पत्नी आहे. राजन, काही म्हणा, पण बायको लय सोळाने बघितले बघा. साला एवढी सुंदर बायको आणि माझ्या हातून सुटलीच कशी? अरे राजन, नाही म्हणजे मी ना माझ्या डोळ्यांनी तुझ्या पत्नीला कधी बघितलंच नाही ना. लग्न केलं बाबा तुम्ही, मुलांचे बारसे केलं, पण कधी ह्या पाटलाला, भुजंगराव पाटलाला आवतन बाबा तुम्ही कधी दिलं? एवढं वाटलं चुकलं पाटील साहेब. सारे कसे काय घाईत झालं. घाई ह्या घाईतच सारे काही भागते, आणि लोकांचे जेव्हा काही भागते ना तेव्हा ह्या भुजंगराव पाटलाची आठवण येते. बोला बोला बोला, कशी काय आठवण केली ह्या पाटलाची? पाटील, आमच्यावर दया करा. माझा मुलगा बिमार आहे. त्याच्या जीवनाची भीक मागायला आलो तुमच्या कर्तृत्वाची मग एक आशेचा किरण घेऊन मी आले तुमच्याकडे. माझ्या मुलाला ब्लड कॅन्सर झाला. उपचारासाठी 1 लाख रुपये हवे होते. हो, आजच्या घडीला आमच्याकडे 1 रुपया सुद्धा नाही. तुमच्या समोर पदर पसरते. माझ्या मुलाचे प्राण वाचव. बाई, हा भुजंगराव पाटील आहे ना, सर्वांची मदत करत असतो, म्हणून काळजी करण्याचे काही एक कारण नाही बुवा. अरे तुमचे काय आपलं की झालं म्हणून समजा. अरे ह्या भुजंगराव पाटलाच्या वसुलाच्या एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुतम. बघा, मी तुमचे ना सर्व काम करून देईन. किती प्रॉब्लेम असला, देअर विल बी मेनी डिफिकल्टीज, देअर आफ्टर आय विल सॉल्व, बट एका अटीवर. एकच अट काय? आम्ही मुलांच्या जीवनासाठी 100 अटीची पूर्तता करू. आपण बघा, अट ना एकदम छोटीशी आहे. राजा, हे बघ, तुझ्या जवळ असलेलं सोनं आहे ना, अरे फक्त आणि फक्त ह्या भुजंगराव पाटलाकडे गहाण ठेव बस. पाटील विश्वास नाही. अरे खला नाही का हा येडा आहे का थोडा? अरे अर्थ एकदम साफ आहे. तुझी रूपवान, गोजिरी, लाजरवाणी, सुंदरवती रूपवान बायको आहे ना, अरे एका रात्रीसाठी माझे जोड ठेव. तुझी हिंमत कशी झाली असं बोलायची? आम्ही गरीब आहोत खरं, स्वतःची अकलू आम्ही चव्हाट्यावर मांडत नाही. एवढ्या नीच म्हणायचा असेल असं वाटलं नव्हतं आम्हाला. बापी, तुमचं तुझ्या अशा
पैशावर चल माझ्याशी हा सैतानावर नावडी कोणी अगं चाललीस कुठं? अरे ह्या भुजंगराव पाटलाच्या या भुजंगराव पाटलाच्या नजरेतून एकही मुलगी अरे कोणी सुटलेली नाही. अगं तू ना माझ्या नजरेमध्ये भरलेली आहे माझ्या हृदयामध्ये आणि हा पाटील जर का मुलीला आपल्या नजरेत भरतो ना अरे तिला आपली करून घेतो. अरे शाबाश सिकंदर अरे उस चोर साले को क्या बोला तू अरे मेरे भाई को गाली दे थाम